काय खातो? फास्ट खातो डॅडी. कुठल्या हाताने देते आता? तुला टिश्यू पेपर हवाय का हात पुसायला? दे मला ते आता, मी खातो. तुझा हात डॅडीने हँड्स वॉश नाही केलं का? हो. तू त्या हाताने भरव ना. दुसऱ्या आहे म्हणून ती धरत. बरं टिश्यू पेपर आण मग. मी आणू? चमचा खूपच ते असं. हे घे.